आता हे जे सोन्याचे दर जे आहेत हे गगनाला भिडलेले आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये सुवर्णकार जो आहे तो आणि सराफ व्यवसाय हा एकदम मेटाकुटीस आलेले आहेत आणि अडचणीत आहे. श्री नरेंद्र मोदी यांनी काल जे वाक्य बोलले की 1 वर्ष सोनं कोणी लोकांनी घेऊ नका, सोनं ही फिक्स इन्व्हेस्टमेंट आहे, केव्हाही त्याचे पैसे मिळतात म्हणून लोक सोनं घेतात आणि वर्षभर सोनं समजा नाही घेतलं तर त्याचा विपरीत परिणाम बारीक सारीक धंद्यावर होऊन धंदे बसतील. पण सर आपल्या देशामध्ये सोनं हा विषय सेंटिमेंटवर चालतो आणि आपल्याकडे लग्न म्हणा शुभ कार्य म्हणा त्यासाठी सोनं माणसं घेतातच आणि किती डिस्करेज होतील हे सांगणं कठीण आहे कारण की तो त्यांचा जनरलाइज स्टेटमेंट असू शकतो. पण ॲज पर घोटाळ्यामध्ये आज आम्ही जे बघतोय तर ते जे आपले कस्टमर आहेत लॉयल ते आपल्याला नेहमी येत असतात आणि ते खरेदीची चालू आहे. त्यामुळे असा एवढा मोठा इम्पॅक्ट होईल असं आता तरी सांगणं कठीण आहे. जो वेट अँड वॉच बघायला लागेल पुढचे 10 दिवस तर आपल्याला कळेल की नक्की परिस्थिती काय पुढे होणार आहे त्याप्रमाणे. हे वक्तव्य कदाचित कुठेतरी चुकतंय असं प्रत्येक व्यावसायिकाचं मत आहे, म्हणणं आहे आणि यामुळे सराफी व्यवसायाला चुकीचं वळण मिळत आहे आणि हे व्यवसाय कदाचित पुढच्या काही दिवसात बंद पडतील अशी भीती प्रत्येक व्यवसाय जो करतोय व्यक्ती त्याच्या मनात निर्माण होतीये. कारागीर वगैरे त्यांना कामाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर खूप फरक पडला आहे. बरेच कारागीर वर्ग बसून आहे. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो त्याचा परिणाम आमच्या कुटुंबावर होणार आहे. पर्यायाने आमचे जे बँकेचे हप्ते आहेत ते ठकणार आहेत आणि जो कारागीर जो आहे तो हा देशोधडीला लागणार आहे. लोकांनी जे इन्व्हेस्टमेंट सोन्यामध्ये करतात हे त्यांचं सुरक्षित ठेव असल्यासारखी आहे. तर तसं उपाययोजना कराव्यात आणि मग हे वक्तव्य माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी करावे. साहेबांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्या हेतूनुसार असेल, काहीतरी वेगळा हेतू असू शकतो, पण तो हेतू सर्वसामान्यांना पटेल की नाही याचा सुद्धा विचार हा करता केला पाहिजे असं मला वाटतं. जे काही समारंभ असतात त्या समारंभाच्या वेळी सुद्धा सोने खरेदी हा सुद्धा प्रकार आता हळूहळू मागे पडत चाललेला आहे. कारण सोन्याचे दरच खरोखर एवढे गगनाला भिडलेले आहेत की सर्वसामान्यांच्या त्या आवाक्याबाहेर जात आहे. ॲज अ नरेंद्र मोदी म्हणून न पाहता देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं आवाहन निश्चितच आपल्यासाठी कितपत लाभदायी आहे याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. आज सोनं विकत घेऊ नका हे सांगताना सगळे जे सोन्याचे म्हणजे जे सोनार कम्युनिटी आहे, ज्वेलर कम्युनिटी आहे, त्यांचं काय होणार? त्यांच्याकडे असलेले सामान्य कारागीर आहेत, कामगार आहेत, म्हणजे लाखो रोजगार या देशातले गायब होणार.